कोकण सात लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत। आज आपल्यासोबत असं एक व्यक्तिमत्व आहे जे सिंधुदुर्गाच्या राजकारणात गेली 15 वर्ष सक्रिय आहे। मात्र राजकारण करत असताना समाजहित डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी सतत लढणारं नेतृत्व म्हणजे अतुलराव आहे। अगदी सर्वसामान्यांवरती कोणतेही संकट येऊ दे त्या संकटाची ढाल बनून लढणारे म्हणजे अतुलराव राणे। गेली 15 वर्ष सिंधुदुर्गाच्या राजकारणात ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर एक वेगळीच ओळख निर्माण केलेली आहे। राजकारण असेल त्याचसोबत सामाजिक विविध उपक्रम असेल या सर्व क्षेत्रात त्यांचा वेगळाच ठसा आहे। कृषी, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक अशा विविध विषयांवर त्यांचं सतत काम आहे। गेली 15 वर्षात त्यांनी विविध उपक्रम देखील या सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबवले आहेत। त्यामुळे त्यांचा हा राजकारणाचा एकंदरीत प्रवास कसा आहे याबाबत आज आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत। आज दादांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त थेट आज आपण आपल्या दादांशी गप्पा मारणार आहोत। दादा नमस्कार। सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा कोकण सात लाईव्हतर्फे। एकंदरीत आपण आज वाढदिवसाच्या या निमित्ताने आज आपण गप्पा मारत आहोत। दादा तुमच्या सुरुवातीलाच प्रश्न विचारतो की राजकीय प्रवास कसा सुरू झाला आणि राजकारणाकडे तुम्ही कसे वळलात? एकतर मुंबईत तुम्ही उच्च शिक्षण घेऊन एक व्यवसायात स्टेबल असताना देखील या राजकीय क्षेत्राकडे वळलात, त्याचं नेमकं कारण काय? प्रथम मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभारी आहे। तुम्ही सर्वच जणांनी मला ज्यावेळेला मी या जिल्ह्यात आलो त्यावेळेपासून आत्तापर्यंत नेहमीच चांगली मोलाची साथ दिलीत, मदत केलीत आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त इथे मला शुभेच्छा द्यायला आला त्याबद्दल मी तुमचा अत्यंत मनपूर्वक आभारी आहे। या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला मी पहिले यायचो त्यावेळेला एक आपला गाव किंवा आपलं एक मूळ आपलं गाव आहे, तिथे आपण गेलं पाहिजे, देवीच्या पाया पडायला गेलो पाहिजे, तिथले आपले भाऊबंद आहेत त्यांना भेटायला, हे एक ओढ होती कोकणामध्ये आपली यायची, एक मूळ गाव म्हणून। पण नंतर हळूहळू इथल्या ज्यावेळेला मी राजकारणात आलो, राजकीय क्षेत्रात आलो त्यावेळेला मुंबईमध्ये शिक्षण घेतल्यानंतर माझे आईवडील बदलापूरला, ठाणे जिल्ह्यात बदलापूर इथे राहतात। त्यानंतर मी तिथे गेले, बदलापूरमध्ये त्यांच्याबरोबर गेलो, व्यवसाय लक्ष द्यायला लागलो, सामाजिक कार्यात लक्ष देतो। तर एक या भागात ज्यावेळेला यायचो त्यावेळेला एक असं जाणवायचं की इथली लोक जी आहेत म्हणजे जी आपली लोक आहेत, तेवढा जिल्हा समृद्ध असताना सुद्धा कुठेतरी अशी भीतीचे छायेत आहेत आणि त्यावेळेला हा जिल्ह्याची ओळख ही फक्त मनी ऑर्डरचा जिल्हा म्हणून होती की जेव्हा मुंबईहून मनी ऑर्डर चाकरमानी करणार त्याच्यावरती हा जिल्हा, अशा प्रकारे याची एक वेगळी त्यावेळेला ओळख होती। परंतु या जिल्ह्यामध्ये फिरत होतो त्यावेळेला इथे एवढी पोटेन्सी आहे, म्हणजे मला वाटतं साहेब आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या जिल्ह्याच्या विकासाला सुरुवात झाली। पहिले हा संपूर्ण रत्नागिरी जिल्हा होता आणि या भागामध्ये त्यावेळेला असंख्य चांगले नेते होऊन गेले, मधु दंडवते असतील, बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते यांच्यासारखी मोठी दिग्गज अतिशय बुद्धिवंत नेतृत्व हे या कोकणातून या जिल्ह्यातून दिलं गेलं। पूर्ण देशाला नेतृत्व द्यायची दिशा द्यायचं काम या जिल्ह्याने केलं। परंतु काही काळामध्ये ज्यावेळेला नारायण राणे या जिल्ह्यामध्ये नेते म्हणून आले त्यानंतर या जिल्ह्यामध्ये जे वातावरण आहे ते पूर्ण या जिल्ह्याचं वातावरणच बदलून गेलं, सगळं परिस्थिती बदलून गेली।
सुरुवातीला राणे आले तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं की हा जिल्हा समृद्ध करतील, या जिल्ह्याला चांगली ताकद मिळेल. परंतु त्यांची जी भूक होती म्हणजे जमिनीबद्दल किंवा ह्या भागाबद्दल की ह्या सगळ्या जमिनी आहेत, या भागामध्ये जी समृद्धता आहे म्हणजे तो समुद्रकिनारे असेल किंवा या भागातल्या सगळ्या जमिनी असतील, तिथे त्यांची नजर गेली, एक व्यावसायिक नजर तिथे गेली. ती जर सामाजिक आणि राजकीय नजर असती तर नक्कीच त्यांच्याकडनं या भागाचा चांगल्यापैकी विकास झाला असता. जे काही राणेंनी आज सांगतायत की महिला उद्योग भवन मी आणलं, कॉलेज आणली, इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, आता आदरणीय उद्धव साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यात उद्धव साहेबांच्याच आशीर्वादाने म्हटलं तरी हरकत नाही त्यांचं मेडिकल कॉलेज चालू झालं. पण हे सगळं जे राणेंनी उभं केलं त्यात मला एकच समजत नाही की ह्याच्यातून जनतेचा फायदा काय. आजही त्या महिला उद्योग बंधनमध्ये 100 महिलांना तरी रोजगार आजपर्यंत मिळालाय का? ते देऊ शकले का? इंजिनिअरिंग कॉलेज त्यातनं आपल्या आज जिल्ह्यात वर्षाला 100 मुलं तरी आपली इंजिनियर होतात का या जिल्ह्यातली? तर त्याचं उत्तर आहे नाही. त्याला कारण आहे की नारायण राणेंनी व्यावसायिक दृष्टिकोनाने या जिल्ह्याकडे पाहिलं. एक नेता म्हणून किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी इथे पाहिलं नाही. आणि त्या व्यावसायिक दृष्टिकोनामुळे त्यांच्याकडनं तो दहशतवाद या जिल्ह्यामध्ये उभा केला गेला. इथले जे काही चांगले म्हणजे श्रीधर नाईक असतील, सत्यविजय भिसे असतील, असे जे काही कार्यकर्ते होते, काँग्रेसची फळी होती, ती या जिल्ह्यातून कापली गेली, संपवली गेली. आणि त्यामुळे हा जिल्हा एका दहशतीत वापर होता. ती दहशत कुठेतरी संपून या जिल्ह्याची जी समृद्धता आहे त्या समृद्धतेचं लोकांमध्ये त्याची जागरूकता निर्माण करण्याची गरज होती. आदरणीय पवार साहेबांनी हा जिल्हा जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती केली त्यानंतर मालवणला जे आज आपण पाहतोय की हजारोनी शनिवार रविवार पर्यटक येतात, लाखोनी येतात, वर्षाला फार मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. दर शुक्रवार शनिवार रविवार आज तिथे सर्वांना रोजगार मिळतोय. तर हे जे मालवण तारकर्लीचं जे डेव्हलपमेंट आहे ही त्यावेळेला पवार साहेबांकडनं झाली. सागरेश्वर वेंगुर्ल्याची डेव्हलपमेंट शरद पवार साहेबांकडनं झाली. आज ओरोसचं जिल्हा मुख्यालय हे पवार साहेबांनी उभं केलं. म्हणजे नेता कसा असावा तर तो सर्वसामान्य जनतेसाठी सुविधा उपलब्ध करून देणारा असावा. त्याची भूमिका ही स्वार्थी नसावी, स्वतःसाठी नसावी, सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारी असावी. पण आपल्या दुर्दैवाने आपल्याला जे नेतृत्व मिळालं त्यांनी स्वतःचे व्यवसाय, स्वतःचे उद्योग उभे केले, पण या जिल्ह्यातल्या जनतेला न्याय देऊ शकले नाही. आज चांगली केंद्राचं खातं आलं, MSME सारखं मोठं खातं आलं, पण त्या खात्यालाही ते न्याय देऊ शकले नाही. ही त्यांची शोकांतिका आहे. आणि कुठेतरी याला छेद दिला पाहिजे, कुठेतरी आपल्या लोकांना संघटित केलं पाहिजे आणि ही दहशतवाद मोडून टाकला पाहिजे. आणि याच एका दृष्टिकोनातून त्यावेळेला मी इथे काम करायला सुरुवात केली. हां, तुमची राजकारणाची सुरुवात आहे ती तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे की शरद पवार साहेबांच्या विचारातून झाली. तो प्रवास कसा होता त्याबद्दल काय सांगाल? नक्कीच चांगला होता. कारण आदरणीय पवारसाहेब हे नेहमीच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, कारण मी माझं मुंबईत शिक्षण झालं त्यामुळे आम्हाला सर्वात पहिले तर शाळेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांबद्दलच आत्मीयता, प्रेम होतं. मुंबईतला प्रत्येकजण हा बाळासाहेबांना मानणारा होता. आणि बाळासाहेबांनंतर ज्यावेळेला मी ठाणे जिल्ह्यात आलो, याच्यात आलो, नंतर वाचन करायला लागलो पवारसाहेबांबद्दल. जेव्हा पवारसाहेब
आळते साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्याला पेपरमध्ये वाचायचो शाळेत असताना. त्यावेळेला एक त्यांच्याबद्दल एक कुतूहल होतं, एक उत्सुकता होती. पण नंतर ज्यावेळेला मला ती संधी मिळाली, राष्ट्रवादी काँग्रेसची पवारसाहेबांनी काँग्रेसमधून फारकत घेऊन स्थापना केली, त्यावेळेला ती संधी मला पवारसाहेबांना जवळून अनुभवायची मिळाली. आणि नंतर मी या पवारसाहेबांच्या बरोबर राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये मी प्रवेश केला. साहेबांनी मला ठाणे जिल्ह्यामध्ये पहिली जबाबदारी दिली. तिथून नंतर कोकणामध्ये एक पोकळी निर्माण झाली होती. त्यावेळेला या भागामध्ये संदेश पारकर यांचं नेतृत्व हे राष्ट्रवादीचं खंबीर नेतृत्व म्हणून ओळखलं जायचं. पण त्यावेळेला संदेश पारकरांनी काही वेगळे निर्णय घेतले. त्यावेळेला या जिल्ह्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली होती आणि हा जिल्हा दहशतीचा असल्याने तसं कोण सहसा इथे यायला मागत नव्हतं काम करायला. आणि त्याच वेळेला पवारसाहेबांनी, मी युवक काँग्रेसमध्ये होतो आणि उदय सामंत महाराष्ट्राचे युवकचे अध्यक्ष झाले. तेव्हा उदय सामंत सांगितले की साहेब हा जिल्हा सोडून मी बाकी महाराष्ट्र सांभाळेन. त्यावेळेला साहेबांनी सांगितलं तसं नाही, तुला महाराष्ट्र पूर्ण सांभाळेन, मी माझा एक दुसरा बोलले मग अतुलराव राणेला माझ्याबरोबर द्या. आणि त्यावेळेला माझी महाराष्ट्राचे युवक काँग्रेसवरती उदयजींच्या बरोबर उदयजींनी मला बरोबर घेतलं आणि त्यावेळेला साहेबांनी या जिल्ह्याचं निरीक्षकपद आणि महाराष्ट्राचं सरचिटणीसपद देऊन मला इथे पाठवलं काम करायसाठी. आणि त्यावेळेला पूर्ण ताकद ही राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला मिळाली. त्यावेळेचे कलेक्टर ज्यावेळेला मी आलो त्यावेळेला रवींद्रन होते. अतिशय हुशार माणूस होता आणि चांगलं काम करणारा माणूस होता. आणि त्यावेळेला मी संपूर्ण जिल्हा हा प्रत्येक तालुका फिरलो. प्रत्येक तालुक्याचं वैशिष्ट्य काय हे समजून घेतलं. त्या भागातल्या आमच्या जिल्हावासियांच्या भूमिका काय आहेत, त्यांची मानसिकता काय आहे याचं मी अवलोकन केलं. नंतर मी या भागात कामाला सुरुवात केली. आता तुम्ही गेली 15 वर्ष या भागात सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम करताय. तुमच्या विकासाच्या संकल्पना काय? आपला हा सिंधुदुर्ग जिल्हा हा अतिशय समृद्ध जिल्हा आहे. मी नेहमीच सांगत आलो, मागच्याला तुम्ही माझ्या 2014ला जेव्हा आदरणीय साहेबांनी मला विधानसभा दिली त्यावेळेलाही तुम्ही पाहिलं असेल की मी तेव्हाही सांगितलं होतं की हा जिल्हा पर्यटनाच्या आपला पर्यटन जिल्हा आहे. आणि पर्यटनातून आपण जर बाजूचं एक छोटंसं गोवा राज्य जर पर्यटनावर फक्त चालत असेल तर या जिल्ह्यामध्ये एवढी सुबत्तता आहे. म्हणजे संपूर्ण सागरी किनारा आपल्याकडे आहे, चांगले बीचेस आहेत, अतिशय सुंदर असे बीचेस आपल्याकडे आहेत. ते जर सगळे गोव्याच्या धर्तीवर डेव्हलप केले, त्याचबरोबर आपल्याकडे सौंदाळ्यापासून ते खारेपाटणपर्यंत खाडी आहे, दुसरी कालावलची खाडी आहे. अशा या ज्या खाड्या आहेत यांना बॅकवॉटर्सला जर आपण केरळच्या धर्तीवरती जर त्या पद्धतीने केरळमध्ये ज्याप्रमाणे बॅकवॉटर्स आहेत आणि त्यांची डेव्हलपमेंट आहे त्या पद्धतीने जर आपण डेव्हलप केलं तर ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे रोजगार स्थानिकांना त्यांच्या गावागावात उपलब्ध होऊ शकतो. आज जो दोडा मार्ग आणि आपला माणगाव खोरं असेल, आपला कोंडा असेल किंवा आपलं वैभववाडी असेल, तर हे जे सह्याद्रीची खोरी आहे या भागामध्ये नैसर्गिक सुबत्तता एवढी आहे की त्याच्यासाठी पर्यटक आणि गिर्यारोहक या भागात येतील. म्हणजे रोजगाराची वानवा ही अजिबात राहणार नाही. पण त्या पद्धतीने विचार केला पाहिजे, त्या पद्धतीचं व्हिजन पाहिजे. जे शासन करते, ज्यांच्याकडे आपण राज्यकर्ते म्हणून पाहतो, ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून आपण पाहतो, त्या लोकप्रतिनिधींची भूमिका ही या जिल्ह्यासाठी पॉझिटिव्ह असेल तर हा जिल्हा 1 नंबरचा होऊ शकतो. आपल्या जिल्ह्यामधली सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय बुद्धिमान मुलं आहेत, हुशार आहेत. पण ती आज कुठे जातात तर पुणा, बँगलोर, मुंबई, दिल्लीला, नोएडा, IT पार्कमध्ये जातात, कॉल सेंटर्समध्ये जातात. कारण तिथे चांगला पगार मिळतो. त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर ती चांगल्या प्रकारे तिथे चांगल्या स्किलमध्ये त्यांची नोकरी करू शकतात. पण एखादं चांगलं अद्ययावत IT पार्क जर इथे झालं
तर ही मुलं याच भागी, कारण शेवटी IT पार्क आणि कॉल सेंटर्स जे आहेत ह्यांचं सगळं कुठेही टाकलीत. म्हणजे आज मला चांगलं आठवतं आहे की पुण्यामध्ये त्यावेळेला कोथरूड, हिंजेवाडी हा सगळा भाग हा अतिशय ग्रामीण आणि दुर्गम भाग होता. शिवाजीनगरपर्यंत पुणे संपायचं. पण ज्यावेळेला हे सगळं डेव्हलप झालं ते फक्त IT सेंटर्समुळे डेव्हलप झाली. IT पार्कमुळे ती सगळी डेव्हलपमेंट झाली. ती डेव्हलपमेंट आपण आपल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो. फक्त आपल्याला जो आपला लोकप्रतिनिधी असेल त्याची मानसिकता ही या जिल्ह्याच्या विकासाची पाहिजे. आणि म्हणूनच माझे स्वतःचे जे आम्ही जे आराखडे ठरवलेले आहेत की शासनाकडे आपण काय केलं पाहिजे, शासनाकडनं काय मागितलं पाहिजे, ते माझे आराखडे मी ठरवलेले आहेत की या जिल्ह्यामधल्या प्रत्येकाला रोजगार, तरुणाला असेल, माझ्या शेतकरी बांधवाला असेल, त्याच्या मेहनतीला योग्य ते फळ त्याला मिळालं पाहिजे, त्याचं राहणीमान सुधारलं पाहिजे, त्याच्या घरात चांगले पैसे आले पाहिजे. बरोबर तुम्ही म्हटलात की इथल्या स्थानिक तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे. यासाठी देखील तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही योजना राबवल्या होत्या, त्या कोणत्या होत्या आणि त्याला कसा रिस्पॉन्स मिळाला? त्यावेळेला परिस्थिती अशी होती की कोविड होतं. आपण सर्वजण कोविडमधून गेलेलो आहोत. त्यावेळेला मोठमोठी शहरं खाली झाली होती. प्रत्येकाने गावचा रस्ता धरला होता आणि प्रत्येक गावागावात मुलं पोचली होती, म्हणजे त्यांची कुटुंब पोचली होती. शहरं फटाफट खाली रिकामी झाली होती. आणि तो जो काळ होता त्यावेळेला ही जी सर्व आपल्या गावागावात मुलं आली होती तर त्यांना काहीतरी काम करावं असं वाटत होतं. त्यांच्या हाताला काहीतरी रोजगार पाहिजे होता. कारण त्यांच्या मुंबईतल्या नोकऱ्या गेल्या होत्या. 50% रिसेशन झालं होतं. ऑनलाईनमध्ये जास्तीत जास्त 15 ते 20% लोकांना, 25% लोकांच्याकडे नोकऱ्या राहिल्या होत्या. मग ही मुलं काय करणार, यांच्यासाठी काय करायचं? तर त्यावेळेला आम्ही खासदार वैभवजी नाईक सगळे असे बसलो होतो. सतीश सावंत होते. त्या आमची अशी आपसात चर्चा चालू होती. त्या वैभव नाईक म्हणाले, अतुलराव तुम्ही जे हे सगळं करता तर मग तुम्ही तुमच्या भैरीभवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काहीतरी करा, ही झाडं बिडं काहीतरी द्या. त्याला सतीश सावंतांनी सुचवलं नारळी पोपळीची झाडं दिली पाहिजेत. तर त्यावेळेला आमचं असं चर्चा आली असता काजूवरती आला विषय. त्या काजूचं उत्पन्न हे अतिशय फास्ट होतं. म्हणजे 2 ते 3 वर्षामध्ये काजू कलमाची जर झाडं दिली तर ती कमी मेहनतीमध्ये जास्त उत्पन्न देणारी आणि त्याच्यातून एक चांगल्या प्रकारे भरीव असं उत्पन्न त्यांना मिळू शकतं. हे लक्षात आल्यावरती आम्ही ते ठरवलं की आपण बळीराजा आत्मसन्मान योजना हे आपण आपली तयार करूया. आणि त्याला 50,000 काजूची कलमं ही 3 वर्ष सतत आपण देणार हे आपण त्यांना सांगितलं. आणि त्यावेळेला आपण त्या पद्धतीने आपण 3 वर्ष काजूची कलमं गरजूंना, शेतकऱ्यांना, ज्यांच्याकडे जमीन आहे, ज्यांचा सातबार आहे, त्यांना आपण प्रत्येकाला 10 काजूची कलमं आणि 5 किलो सेंद्रिय खत हे फक्त प्रायोगिक तत्वावरती आपण दिलं. जेणेकरून त्यातून आपण हे प्रोत्साहन देत होतो की जेणेकरून त्यांना आणखीन बाकीच्या जागेवरती झाडं लावून आपलं स्वतःचं उत्पन्न, स्वतःचं शेती आणि स्वतःचे एक जागा पिकाखाली आणून त्यांना त्यांचं उत्पन्न मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी आपण त्यांना उद्युक्त करायसाठी हा आपण उपक्रम चालू केला. आणि त्यात मला अतिशय आनंद वाटतो की दुसऱ्या वर्षी स्वतःहून शेतकरी विचारायला येऊ लागले. आज चौथं वर्ष आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांनी, बऱ्याच जणांनी पहिल्या वर्षी त्यांनी मला काजू भेट म्हणून आणून दिले. हिरवे काजू आणून दिले, काहींनी पिकलेले काजू आणून दिले. म्हणजे जो प्रेम आहे त्यांच्याकडनं आणि त्यांचा जो रिस्पॉन्स आला की त्यातल्या बऱ्याच साहेब तुम्ही दिलीत 10 झाडं 15 झाडं दिलीत, पण आम्हाला ते नंतर लक्षात आलं की याच्यातून तर माझ्या मुलाने 1 एकरमध्ये लावली. हा जो आमचा प्रयोग होता हा 50% यशस्वी झाला. काजूचं उत्पन्न या भागामध्ये वाढलं. आणि त्याच्या पुढची आमची जी संकल्पना होती त्यासाठी आपण या इथे आपला फोंडा आणि या भागात एक कारखाना आहे जो आपण घेतला आणि तो सहकारावर घेतला. त्याच वेळेला मी सांगितलं होतं की मी यांना बाजारपेठही देणार.
आणि ती संकल्पनाही आपण लवकरात लवकर पूर्ण करतोय. या सर्व शेतकऱ्यांना एकही रुपया त्यांच्याकडनं त्यांच्या शेअर्सचा भागधारक म्हणून न घेता जो शेतकरी त्या कारखान्याला स्वतःचा काजू घालेल त्याला त्याचा भागधारक म्हणून त्याला शेअर होल्डर करून घेणार. बरोबर. तुमचा हा म्हणजे कोरोना काळातला जो ही योजना होती ती म्हणजे अनेक युवकांसाठी लाभदायी ठरली, अनेकांना ती दिशादायक दर्शक देखील ठरली. असं असताना कोरोना काळात तुम्ही वैद्यकीय सेवा देखील पुरवल्या, त्याची म्हणजे चर्चा होती. याचं तुम्ही कुठेही म्हणजे जाहिरातबाजी किंवा त्याचा प्रपोगंडा न करता तेही केलं होतं, त्याबद्दल काय सांगाल? कसं आहे की बघा, आपण सर्वजण कुठेतरी आपण आपल्या भागाशी जोडलेलो असतो. आपली एक स्वतःची जबाबदारी असते. मी शहरातून तिकडे येत होतो, या भागामध्ये त्या सुविधा त्यावेळेला मिळत नाही. मी सगळीकडे लॉकडाऊन झालेलं होतं, ती परिस्थिती होती. आणि तशा वेळेला इथे ज्यावेळेला मी विचारलं की बाबा काय इथे आपण दिलं पाहिजे, तर त्यावेळेला इथे डॉक्टर्स बाहेर यायला घाबरायचे पेशंटला भेटायला, कारण इथे पीपी किट नव्हती. त्याच्यामुळे मला जे शक्य झालं ती माझी सिंधुदुर्गातली जनता ही माझी आहे आणि माझ्या लोकांसाठी जे मला शक्य वाटलं ते मी केलं. माझ्याकडनं जे जमत होतं ते मी केलं. मला तिकडे भिवंडीला गोडाऊन होते, तिकडनं मी ते पीपी किट उचलल्या आणि सगळ्या पीपी किट इथे विचारलं यांना. तेव्हा आमदार वैभव नाईकांनी सांगितलं, खासदार विनायकरावांनी सांगितलं की जवळजवळ 800 एक डॉक्टर्स आहेत आणि सगळी हॉस्पिटल्स वगैरे पकडली तर ते 50-100 आहेत सरकारी, असं करून एक 700-800 डॉक्टर होऊ शकते. मग तेवढी मी पीपी किट तिकडनं आणून इथे आपण त्यांच्या ताब्यात दिली. दादा, तुमचं एक आणि एक महत्त्वाचं, शेवटी आपली सामाजिक बांधिलकी हे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यामुळे आपण माझी सामाजिक बांधिलकी समजून केलं. म्हणजे त्यात काय मला असं वावगं वाटत नाही की मी काय असं वेगळं असं केलं असं मला काय त्यात वाटत नाही. जे प्रत्येकाने जे आपली जबाबदारी म्हणून केली पाहिजे ती मी केली. आणि तुम्ही एक म्हणजे सर्व सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या संस्थांना असेल किंवा राजकीय व्यक्तींना एक आदर्श घालून दिला, तो म्हणजे दहीहंडी उत्सवाची जी रक्कम होती, म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही नाम या संस्थेला मला एक देणगी स्वरूपात दिली होती. त्यानंतर ते कंटिन्यू तुम्ही वेगवेगळ्या भागात ज्यावेळी कुठे आपत्ती येईल त्याला ती तुम्ही हे केली होती, म्हणजे दान केली होती. त्याबद्दल काय सांगाल? ते कसं सुचलं होतं तुम्हाला? काय आलं तर की आपण ही दहीहंडी उत्सव सगळेच जण साजरे करतो, तो आपला सर्वांचाच धार्मिक उत्सव आहे. पण एक वर्ष असं आलं की दहीहंडी झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी गोविंदा मृत्युमुखी पडलेले बातम्या लागल्या. दुसऱ्या दिवशी अपघात झाले होते, मृत्युमुखी पडले ते, वरून 5व्या 6व्या थरावरून पडून त्यांचा जीव गेला होता. आणि त्यानंतर त्यांची परिस्थिती पाहिली तर ती फार हलाखीची होती त्यांच्या कुटुंबाची. आणि आपण जो काही गोविंदाचा कार्यक्रम करतो, DJ लावतो, सगळा मोठा आपण शो उभा करतो, मोठमोठी बक्षिसं, पण त्याचा उपयोग त्यापेक्षा त्या गोविंदा जे जखमी होतात त्यांना जर झाला किंवा एखाद्या दुसऱ्या संस्थेला जिथून सामाजिक उपक्रम होऊ शकतो तर त्या पद्धतीने आम्ही करायचं ठरवलं. बरोबर. आता आपण थोडे राजकारणाकडे येऊया की राजकारणात गेली 15 वर्ष तुम्ही काम करताय. 2019 साली तुम्ही आमदारकीसाठी इथून इच्छुक होता. त्यावेळी मात्र पक्षाच्या हितासाठी तुम्ही एक पाऊल मागे घेतलं होतं. तुमची उमेदवारी आपण म्हणजे जवळजवळ फायनल झाली होती आणि असं असताना त्यावेळी उमेदवारीसाठी तुम्ही एक पाऊल मागे घेतलात. आता 2024 आहे, आता काही महिन्यावरतीच विधानसभेच्या निवडणुका देखील लागणार आहेत. तर तुम्ही इच्छुक आहात का? आणि इच्छुक असाल तर कुठल्या पक्षाकडून लढणार आहात आणि कशी तयारी असणार आहे? नाही, नक्कीच म्हटलं श्रीधर, काय की मी 2014ला विधानसभा ही लढलो आदरणीय पवार साहेबांकडनं, पण त्यानंतर त्यांची महाविकास आघाडी होती आणि विरोधी पक्ष म्हणून आमदार इथलं नितेश राणे झालं होतं आणि त्यांच्याबरोबर बसून काम करायचं म्हणजे मी कुठेतरी ज्या दृष्टिकोनाने मी या जिल्ह्यात आलो त्या जनतेची, त्या सिंधुदुर्गवासियांची मी फसवणूक करतोय ही कुठेतरी माझ्या मनात रुखरुख होती.
आणि म्हणूनच मी साहेबांना भेटलो आणि साहेबांना सांगितलं की साहेब नाही, मी ज्या जिल्ह्यात तुम्ही मला पाठवलं तिथल्या लोकांना मी शब्द दिला आहे की मी यांचा दहशतवाद संपवणार, यांच्या दहशतवादातून आपण वेगळं राहणार, यांच्याबरोबर आपण राहणार नाही. तर ते माझ्या तत्वात बसत नाही, त्यामुळे मी यांच्यावर कॉम्प्रोमाइज करणार नाही. तर मी साहेब बाहेर वेगळा होतो आणि साहेबांशी चर्चा करून मी त्यावेळेला रवी चव्हाण इथे या जिल्ह्यात संपर्क मंत्री म्हणून आले. माझे अतिशय चांगले संबंध होते, म्हणजे माझ्या मोठ्या भावासारखं आहे रविदादा. तो इथे आल्याबरोबर मी म्हटलं तुझं अभिनंदन. बोललं नाही, तू मला भेटायला येऊ नको, मी तुझ्याकडे येतो. आणि स्वतः माझ्या घरी आला. मला बोलला मला बरं वाटलं तू इथे काम करतोयस, तर आता तू माझ्या बरोबरीने काम कर, आपण दोघं एकत्र काम केलं तर नक्कीच या जिल्ह्यात चांगल्या प्रकारे करू शकू. आणि ज्या वेळेला आमच्या संकल्पना होत्या पर्यटनाच्या दोघांच्या, आम्ही ज्या चर्चा करायचं त्याला आम्ही जे ठरलं की एवढं सगळं पोटेन्शियल आपण कसं डेव्हलप केलं पाहिजे, तर त्यावेळेला ठीक आहे. नंतर आम्ही वेगळे झालो, त्याच्या पक्षाने भूमिका घेतली शेवटच्या, म्हणजे आम्ही चांगल्या प्रकारे यश मिळवत होतो. नितेश राणे येथे आमदार असताना सुद्धा वैभववाडी पंचायत समिती आम्ही घेतली, देवगड पंचायत समिती आम्ही काढून घेतली. परंतु भारतीय जनता पक्षाने कालांतराने भूमिका बदलली. शेवटच्या 3-5-6 महिन्यात आणि राणेंना या पक्षात घेतला. मग त्यावेळेला आम्ही सिंधुदुर्गातल्या जनतेकडे कोणत्या तोंडाने जाणार की ज्या माणसाला विरोध म्हणून आम्ही इथे आलो, ज्या माणसाचा दहशतवाद, ज्या माणसाची मानसिकता संपवायसाठी या भागात आपण आलो, आज त्याच्याचबरोबर खांद्याला खांदा लावून काम करायचं, तर मग त्यांच्यात आणि आमच्यात फरक काय? मग ते शेवटी जी घुसमट होती ती शेवटी माझी बाहेर पडली. मी तर म्हटलं की नाही, त्या मला त्यांनी सांगितलं होतं की त्यांना इथली विधानसभा तुलाच लढायची, तू इथे काम कर. आणि शेवटला 7-8 दिवस असताना त्यांनी दोन दिवस आधीच मला गोव्यात बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुला थांबावं लागेल, आपल्याला नितेश राणेला उमेदवारी द्यावी लागेल. तर म्हटलं ते शक्य होणार नाही. बोललो नितेश राणेंचं काम मी नाही करणार, नारायण राणेंच्या विरुद्ध मला काम करायची इच्छाच नव्हती, नितेश राणेंचं काम मी करणार नाही. मग त्याच्यापेक्षा आपण वेगळे हो, माझा मार्ग मी चोखाळतो, तुम्ही तुमच्या मार्गाने जा. आणि मग आम्ही रवी चव्हाण आम्ही वेगळे झालो. आणि मी त्याच वेळेला माझे जवळचे, अतिशय जवळचे स्नेही असलेले उद्धव साहेबांचे त्यावेळेला जवळचे PA, आता सचिव आता जे, आणि आता जस्ट आत्ताच नवनिर्वाचित आमदार मिलिंद दादा यांच्याशी माझं फोनवर बोलणं झालं, मिलिंद नार्वेकरांशी. मिलिंद दादांनी लगेच तिथेच उद्धव साहेबांना फोन दिला आणि सांगितलं अतुलला बोलायचं आहे. आणि मिलिंद उद्धव साहेब बोलले, अरे अतुल, मी तुझी कधीपासून वाट पाहतोय, मातोश्रीचे दरवाजे तुझ्यासाठी कायमच उघडे आहेत, तू ये, तू आमच्या कुटुंबापैकी आहेस, तू ये, तू आजपासून मातोश्रीचा झालास, तू ये, मी तुझ्यासाठी सिंधुदुर्गात येतो. त्याला कुठलीही अपेक्षा न ठेवता, म्हणजे मी ज्या प्रकारे काम केलं होतं, भारतीय जनता पक्षातून मी विधानसभेचा उमेदवार होतो आणि शेवटच्या 2 दिवसात शिवसेनेत येताना मी कोणती अपेक्षा न देता त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही द्याल ती जबाबदारी, पण राणेंच्या विरोधात लढायची जबाबदारीच मला पाहिजे, राणेंशी कॉम्प्रोमाइज करायची जबाबदारी मी घेणार नाही. आणि उद्या भविष्यात तुम्ही जरी कोणी कॉम्प्रोमाइज केलं तर मी तुमच्यावर नसणार. एवढं स्पष्ट परखड मत मी त्यांना सांगितलं. साहेब हसले, तर बोलले तू योग्य ठिकाणी आलायस, तू ये. आणि तिथे आमचा प्रवेश झाला. त्याच 2 दिवस आधी उद्धव साहेबांनी सतीश सावंत यांचं नाव जाहीर केलं होतं. आणि सतीश सावंत इथेच, मला वाटतं तुम्ही सर्व होतात तेव्हा इथे आपल्या घरी आले होते, ते मला भेटले. माझे त्यांचे अतिशय चांगले पहिलेही संबंध होते, आजही आहेत. त्यांच्यावरही प्रचंड अन्याय झाला, त्यांच्यावर दडपशाही झाली, बाहेर पडले, त्यांना भयानक त्रास झाला, त्याच्यातून ते बाहेर पडले.
त्यांना म्हटलं आम्ही तुमच्या बरोबर आहोत, खांद्याला खांदा लावून लढू, काय काळजी करू नका सावंतसाहेब, 100% विजय आपण मिळूया. त्याच्यामुळे असं काही हे नव्हतं की विधानसभा नाही मिळाली म्हणून मी नाराज असं नव्हतो. आम्ही एकत्रितपणे लढलो, चांगल्या प्रकारे लढलो, अतिशय चांगली लढत दिली. भारतीय जनता पक्षाने नेहमीप्रमाणेच आपला आर्थिक ताकद लावली आणि त्यावेळेला तो विजय, त्यांना निसटता विजय मिळाला. परंतु त्याच्यानंतर सुद्धा नगरपंचायती या आम्ही ताब्यात घेतल्या. जनतेने नेहमी कौल आम्हाला दिला. राणेंनी नंतर पैशाने लोकप्रतिनिधी विकत घेतले. नगरसेवक जे आहे हे निवडून आले येतात हे शिवसेनेच्या चिन्हावरती, पण नंतर त्यांचा खरेदी विक्री व्यवहार मांडून राणे त्यांना विकत घेतात. हे ह्याचा अर्थ काय होतो की शिवसेनेच्या मागे कोकणातली आणि सिंधुदुर्गातली जनता आहे आणि ती 100% ठाम आहे. तर आम्ही न थांबता त्याच्यानंतर आम्ही काम करत राहिलो आहे. आजपर्यंत शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांनी जी जबाबदारी ती आम्ही पेलवली आहे आणि या जिल्ह्यातल्या जिल्हावासियांचा कसा फायदा होईल त्यासाठीच मी काम करत राहिलेलो आहे. पक्षाकडे मी माझी उमेदवारी मागितलेली आहे. 100% पक्ष मला न्याय देईल याबद्दल काही दुमत नाही. माझे सर्व सहकारी हे माझ्याबरोबर राहतील आणि आम्ही पुन्हा ही विजयाची माळ खेचून आणू आणि लोकसभेला जो काही आमचा निसट्टा पराभव झाला आदरणीय विनायक राऊत साहेब, म्हणजे खरं म्हणजे विनायक राऊत साहेब पडणं हे अशक्यप्राय गोष्ट आहे. आज किती मोठा बाजार झाला हे तुम्हाला सगळ्या प्रतिनिधी माहिती आहे. बऱ्याच व्हिडिओ क्लिप फिरत आहेत. लोकांच्या घरात 5-5, 10-10 हजाराची पाकिटं दिली गेली. आर्थिक व्यवहार मोठा आला. जवळजवळ असं ऐकण्यात आलं की 100-125 कोटीचा व्यवहार झाला. जे झालं ते झालं, पण त्यातून एक समजलं की आदरणीय विनायक राऊत साहेबांना त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून 7 लाख मतं या 2 जिल्ह्यांमध्ये बिन पैशात प्रामाणिक शिवसैनिकांनी प्रामाणिकपणे या जिल्ह्यावासियांनी शिवसेनेवर विश्वास दाखवून दिली. त्याच समोर नारायण राणे या जिल्ह्यात जवळजवळ 30 वर्ष आहेत मंत्री. बरोबर, 30 वर्ष आहेत. मग 30 वर्ष मंत्री असलेल्या व्यक्तीला या जिल्ह्यामध्ये जर 100 ते 125 कोटी रुपये खर्च करून फक्त 47,000 मतं जर त्याच्यावरती जास्त मिळत असतील तर याचा अर्थ या दोन्ही जिल्ह्याने जिल्हावासियांनी त्यांचं नेतृत्व नाकारलेलं आहे, झिडकारलेलं आहे. फक्त त्यांच्या दडपशाहीला, दहशतीला आणि त्यांच्या आर्थिक व्यवहाराला बळी पडून घाबरून ही मतं त्यांना वरती पडलेली आहेत. पण जे जाणकार आहेत राजकारणातले ते नक्कीच समजतील की जर राणेंना मतं पडली ही फक्त पैशाच्या जोरावर पडली, दहशतीच्या जोरावर पडली. त्याच्या राणे विजयी झालेले नाहीत. राणे हे लोकनेते कधीच होऊ शकत नाहीत. कालही तुम्ही आता काल परवाचं उदाहरण पाहिलं असेल तर मी तुम्हाला देतो. मला अभिमान आहे उद्धव साहेबांच्या पक्षाचा आणि उद्धव साहेबांच्या बाळासाहेबांनी घडवलेली ही जी नेते मंडळी आहेत यांच्याबद्दल. आज वैभव नाईक सारखा उमदा तरुण 2 वेळा आमदार झालेले ज्यांनी नारायण राणेंना धूळ चारली. मालवणमध्ये जो काही प्रकार झाला छत्रपती शिवरायांच्या बाबतीत, आज आपण सर्वच जण महाराष्ट्रातले आहोत. छत्रपतींच्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनात आत्मीयता आहे, प्रेम आहे आणि त्यांच्याबद्दल एकही अपशब्द ऐकायची किंवा कोणाचीच मानसिकता नसते. पण तो ज्यावेळेला अपघात घडला, तो पुतळा ज्यावेळेला कोसळला, त्याचे जे छिन्नविछिन्न झाला पडला, त्यावर त्याच्यावरती राजकारण न करता आमदार वैभव नाईकांनी त्वरित तिथे ताडपत्री आणली आणि त्याच्यावरती पसरली आणि त्याचं विद्रुपीकरण होऊ दिलं नाही. ही मानसिकता जी आहे ना, ही मानसिकता शिवसैनिकांमध्ये जाऊ शकते की स्वतःच्या ताकदीवर आम्ही लढू, पण आमच्या राष्ट्रपुरुषांची अवहेलना करून किंवा त्यांची प्रतारणा करून त्या राजकारणावर जगणाऱ्यांपैकी आम्ही नाही. एक
अर्ध्या एक तासात वैभव नाईकांनी आपला राग प्रकट केला आणि ते तिथून निघून गेले. पण त्यांनी ते शिवाजी महाराजांचं जे पुतळ्याचं पडले होते ते सगळं झाकलं. ही मानसिकता पाहिजे. पण त्याच विरोधात जर राणे तिथे असते तर राणेच्या दोन्ही पोरांनी त्याचे फोटो काढले असते, तिकडे सगळीकडे लावले असते, अख्खा सिंधुदुर्ग जिल्हा जाळपोळ केली असती. ही मानसिकता, ही रोगट मानसिकता आहे. हे त्यांना साध्य झालं नाही. कारण त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण आले पालकमंत्री म्हणून. त्यांनी तिथे प्रेस घेतली. त्यांनी सांगितलं की वैभव नाईक असेल, शिवसैनिक असेल किंवा शिवसेनेचं शिवप्रेमी असेल, त्यांची भूमिका ही सर्वस्वी योग्य आहे. कारण त्यांच्या जागी मी असतो तर मी सुद्धा हेच केलं असतं. म्हणजे त्यांनी कुठे ते झाकायचा प्रयत्न नाही केला. चूक कबूल केली, मान्य केली आणि जे काय आहे ते तिथल्या तिथे तो विषय थांबून याच्या पुढे काय करता येईल याच्यावरती त्यांनी ते हे केलं. ह्या दोघांची मानसिकता. आणि त्याचबरोबर 2 दिवसांनी राणे आणि राणेंचा मुलगा ज्या वेळेला आला आणि तिथे जी मानसिकता आणि जो काही त्यांनी जो बाजार मांडला आणि जो काही शो उभा केला, ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या वागणुकीचं, त्यांच्या दहशतीचं दर्शन दिसलं, त्याला कारण काय की त्यांना हे चिथवायचं होतं. हा जिल्हा गरम करायचा होता. पण ह्या 2 नेत्यांनी मानसिक संतुलन योग्य ठेवून तिथल्या तिथे तो विषय थांबवला. जनतेचं नुकसान होऊ नये, मालवणमधल्या जनतेला ही त्यांच्या दुकानांना किंवा त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होऊ नये, या जिल्ह्यामध्ये कुठेही काय चुकीचे हे दंगे होऊ नयेत, ह्याची जी दक्षता या 2 नेत्यांनी घेतली ती ह्या राणे परिवाराला बघवत नव्हती. त्यांना ते भडकवायचं होतं, त्यांना त्या भावना भडकवायच्यात. आणि तो त्यांचा उद्रेक त्या दिवशी तिथे दिसून आला, ज्या वेळेला आदित्य ठाकरे आले, अंबादास दानवे आले, विजय वडेट्टीवार होते, जयंत पाटील होते, एवढे सगळे मोठी नेते मंडळी असताना जो काही त्यांनी गल्लीतलं राजकारण तिथे करून दाखवलं, ह्यातून त्यांची रोगट मानसिकता ही तिथे दिसून आली. आणि ही रोगट मानसिकताच आम्हाला नको आहे. राणेंचं आमचं काय वैयक्तिक वैर नाही की त्यांनी माझ्या काही जमिनी घेतल्या आहे की त्यांनी माझी प्रॉपर्टी घेतली आहे की त्याच्यामुळे माझी दुश्मनी, असं काय. पण या जिल्ह्यामधली ही रोगट मानसिकता संपल्याशिवाय या जिल्ह्याचा विकास होऊ शकत नाही. या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारच्या योजना येऊ शकत नाही. ज्या काय आज चाललेलं आहे ते फक्त टक्केवारीचं राजकारण या जिल्ह्याला घातक आहे. आज सगळे रस्ते खराब झालेले आहेत कारण हे सगळे टक्केवारी देणारे ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर हे सगळे राणे परिवाराचे आहेत. तिथे 10% देऊन ही कामं खराब करतात आणि त्याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसतो. हे सर्व जे दुष्टचक्र आहे हे थांबलं पाहिजे. आज आपल्या एवढाच पाऊस गोव्यामध्ये पडतो, मग गोव्यामधले रस्ते का उखडत नाहीत? गोव्यामधल्या रस्त्याला खड्डे का पडत नाहीत? कर्नाटकमध्ये का होत नाही? ह्याचा आपण स्वतःनी विचार केला पाहिजे. ह्या सर्वाचा आपण विचार केला पाहिजे आणि त्याच्यासाठीच लोकप्रतिनिधी जर खंबीर असेल, या भागामधलं जर आपल्याला नेतृत्व जर चांगलं असेल तर या भागामध्ये 100% विकास होऊ शकतो. आणि या एकाच भावनेने मी शिवसेनेतून काम करतोय, गेली 15 वर्ष काम करतोय आणि या भागातनं उद्धव साहेबांकडे मी उमेदवारी मागलेली आणि मला 100% खात्री आहे की मला उद्धव साहेब नक्कीच आशीर्वाद देतील. दादा, तुम्ही आता मगाशी बोलता म्हटलं की जे आत्ताचे पालकमंत्री आहेत ते मोठ्या भावाप्रमाणे आहेत. म्हणजे त्यांच्या आणि तुमच्या अगदी सुरुवातीपासून संबंध आहेत. असेच विरोधी पक्षातल्या अनेक जणांबरोबर तुमचे चांगले स्नेही संबंध आहेत. हे कसं जमतं की सहपक्षांसोबत चांगले संबंध तर प्रत्येकाचे असतात, पण विरोधी पक्षातल्या नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्त्यांसोबत देखील तुमचे चांगले संबंध आहेत. हे कसं तुम्ही जमवता? श्रीधर, काय की मी ज्या पक्षात असतो, त्या पक्षाच्या भूमिकेवर मी ठाम असतो. त्या पक्षाचं काम मी प्रामाणिकपणे आजपर्यंत करत आलेलो आहे. पक्षाची भूमिका आणि सिंधुदुर्गवासियांचं हित या 2 गोष्टी ह्याच माझ्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी असतात आणि त्या आहेत. त्या पद्धतीने मी काम करत आलेलो आहे. पण ते काम करत असताना जर ज्यावेळेला इलेक्शन असतं, निवडणुका असतात, त्यावेळेला 100% पक्षाच्या भूमिकेप्रमाणे राजकारण मी केलेलं आहे आणि प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. पण ते इलेक्शन झाल्यानंतर ज्या वेळेला लोकप्रतिनिधी निवडून येतात, मग तो माझ्या पक्षाचा असेल किंवा विरोधी पक्षाचा असेल, तो लोकप्रतिनिधी
हा त्या भागातून निवडून आलेला असतो आणि त्या लोकप्रतिनिधीकडनं आपण त्या भागातलं काम करून घेतलं पाहिजे आणि त्याच्याकडनं तो न्याय त्या भागाला देता आला पाहिजे. त्याच्यामुळे कायमस्वरूपी वर्षाचे 12 महिने 24 तास राजकारण करणं किंवा दुश्मनी करणं याला राजकारण म्हणत नाही. तर राजकारणात आपण आलो का पाहिजे, तर प्रशासकीय यंत्रणेवरती आपला ताबा पाहिजे म्हणून आपण राजकारणात येतो. पण राजकारणात येण्यासाठी पहिले समाजकारणामुळेच राजकारणात आलं पाहिजे. समाजकारण हा आपला पहिला दृष्टिकोन पाहिजे आणि तो आमचा आहे. कारण आदरणीय बाळासाहेब असतील, आदरणीय शरद पवार साहेब यांनी पहिले सांगितलं की समाजकारण हे डोक्यासमोर सोडूनच राजकारण करा आणि तीच भूमिका आम्ही करतो. त्याचे माझे जरी कोणाशी असतील जे या जिल्ह्याचं हित करू पाहत असतील, ते कुठल्याही पक्षातले नेते असतील, तरी त्या नेत्यांच्यावर माझे नक्कीच चांगले संबंध राहणार आणि असणार. कारण या जिल्ह्यासाठी जो कोण चांगला नेता असेल, जो या जिल्ह्याच्या हिताचा निर्णय घेत असेल, तर त्याला माझ्याकडनं नक्कीच समर्थन मिळेल आणि मी नक्कीच त्याच्याशी माझे संबंध चांगले ठेवणार. दादा, आपण गेली 15 वर्ष राजकारणात, सिंधुदुर्गाच्या राजकारणात आहात. हे राजकारण करत असताना किंवा ह्या राजकारणात आपण कार्यरत असताना नेमकं तुम्ही काय साध्य केलं या 15 वर्षात, त्याबद्दल काय सांगा? जनतेचं प्रेम, सिंधुदुर्गवासियांचं प्रेम, तुमच्या सर्वांची मैत्री. आज श्रीधराज तू हक्काने इथे बसलेला आहेस, आमचा कणकवलीचे राजन चव्हाण इथे बसले, हे जे तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे, हीच खरी माझी शिदोरी आहे आणि हेच खरं मला मिळालेलं वैभव आहे. आज मी गेल्या 15 वर्षामध्ये या भागामधल्या प्रत्येक गावामध्ये मला त्या घरात जातो, त्या घरात मला माझ्या प्रेमाने मला मग तो माझ्या पक्षाचा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो किंवा भारतीय जनता पक्षाचा असो किंवा अगदी राणे समर्थक जरी म्हटलात तुम्ही तरी हरकत नाही. तर तो सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ता जरी राणे समर्थक जरी असला तरी तो सुद्धा माझ्याशी प्रेमाने जोडलेला आहे. कारण त्याच्या नेत्याची जरी भूमिका त्याला काही दबावापोटी त्याला स्वीकारावी लागत असली तरी त्याचं मन कुठेतरी त्याला सांगतंय की आपण करतोय ते चुकीचं आहे, पण दादा बरोबर आहेत, त्यांना त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. सगळ्यांकडनं प्रेम मिळालेलं. माझी कोणाशी वैयक्तिक दुश्मनी नाही आहे आणि माझा वैयक्तिक कोणावर राग नाही आहे. मी इथे आलो आहे ते माझा दृष्टिकोन वेगळा आहे, माझा व्ह्यू वेगळा आहे. मी इथल्या लोकांसाठी काम करायला आलो आहे. या भागामधला जो संपत्ती आहे या जिल्ह्याची, हा पर्यटन जिल्हा आहे, या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जे काय आपण या भागाला देऊ शकतो ते आपल्याला देता आलं पाहिजे आणि या एकाच गोष्टीने मी इथे काम करतो आहे. आता गेली 5 वर्ष आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांच्या पक्षात काम करताय. तुम्ही शरद पवार साहेबांचे वेगवेगळे अनुभव सांगता. उद्धव ठाकरे साहेबांचा काय अनुभव आहे, त्यांची कार्यपद्धती कशी आहे? उद्धव साहेबांच्याबद्दल सांगायचं झालं तर उद्धव साहेबांसारखा निर्मळ मनाचा, स्वच्छ मनाचा माणूस राजकारणात दुसरा मिळणार नाही, दुसरा कुठेच मिळणार नाही. उद्धव साहेब एखाद्याला जे शब्द दिला तर तो तंतोतंत आणि कायम पाळतात. मनाने स्वच्छ आणि निर्मळ राजकारणामध्ये नसतात, पण हा राजकारणीच वेगळा आहे. उद्धव साहेब हे राजकारणीच नाही. उद्धव साहेब हे कुटुंब प्रमुख आहेत, कुटुंब वत्सल आहेत. सर्वसामान्य सैनिक असेल, नेता असेल, सर्वांना एका याने बघतात, एका नजरेने पाहतात. प्रत्येकाला एक आपल्या कुटुंबाचा सदस्य म्हणून प्रेम देतात, प्रत्येकाची विचारपूस करतात. रश्मीताई असते, उद्धव साहेब हे गेल्याबरोबर चौकशी करतात, विचारतात, प्रेम देतात. आणि त्यांच्याबद्दल म्हणायचं तर त्यांना कोकणाबद्दल प्रेम आहे. एकतर आपला देवगड जिल्हा ही त्यांची सासूरवाडी आहे आणि असं असतं त्यात शिवसेना आणि कोकण हे जे एक घट्ट नातं आहे ते उद्धव साहेबांनी कायम पाळलेलं आहे आणि कायम जोपासलेलं आहे. आज उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण कोविडमधून बाहेर पडलो होतो, ज्यावेळेला उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले. साहेबांनी पहिल्या बैठकीतच विचारलं की बाबा या जिल्ह्याला आपण काय दिलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. साहेबांकडे तुम्हाला माहिती असेल फार कमी वेळ मिळाला मुख्यमंत्रीपदाचा, पण त्या काळामध्ये
जे साहेबांनी भरीव अशी कामं केली कोकणासाठी, ती कुठल्याच नेत्याने केलेली नाही. बाकी सर्वांनी वल्गना केल्या, बोंबाबोंब केली, खोट्या बातम्या केल्या, पण शाश्वत विकास ते करू शकले नाही. शाश्वत विकास हा फक्त आदरणीय उद्धव साहेबांनीच केला. मग तो मेडिकल कॉलेज असेल, आपल्या शहरामध्ये तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण सर्वात त्रासदायक काय आपल्याला, तर वैद्यकीय सेवा ती आपल्याला कधीच आजपर्यंत वेळेवर मिळत आलेली नाही. तर त्या वैद्यकीय सेवेसाठी, वैद्यकीय जी मेडिकलची सेवा असेल, औषधाची सेवा असेल, तर ती आपल्याला मिळावी यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज जे आज उभं राहिलेलं आहे ते आदरणीय उद्धव साहेबांमुळे उभं राहिलेलं आहे. आज बेडची संख्या वाढवली, कॉलेज तयार केलं. आज मला वाटतं यावर्षी पहिली डॉक्टर्स आपल्या जिल्ह्याचे हे या सेवेसाठी रुजू होतील. आपल्या शहरातली, जिल्ह्यातली मुलं डॉक्टर झाली पाहिजेत, बुद्धिवंत मुलं आहेत, त्यांना शिक्षण त्या दर्जाचं मिळालं पाहिजे मेडिकलचं. आणि ते, कारण ती सगळी शेतकऱ्यांची मुलं आहेत, ती पैसे 50 लाख 1 कोटी भरू शकत नाहीत. मग त्यांना त्यांच्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज पाहिजे. ते स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या हुशारीवरती ते तिथे पोचू शकतात. आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की पहिले 100 मुलं ही आता पहिली येत आहेत, पहिली बॅच डॉक्टर होते. मग हे कोणामुळे झालं, तर हे उद्धव साहेबांच्या एक मुख्यमंत्री म्हणून घेतलेल्या निर्णयामुळे झालं. आज आपली वैद्यकीय सेवा ह्या जिल्ह्यात, कारण नेहमी कसे जातं की बीड, उस्मानाबाद तिकडने जे डॉक्टर येतात ते मग इथून सण असते काय असते निघून जातात. त्यावेळेला आपल्याकडे वानवा होते, आपल्याकडे किती कोणाला वैद्यकीय सेवा मिळत नाही. पण हा जिल्ह्यातला मुलगा असेल, जिल्ह्यातली मुलगी असेल, ती डॉक्टर झाली तर ती 24 तास इथे अवेलेबल असणार. त्यांच्याकडनं आपल्या इकडे चांगल्या प्रकारे सुविधा मिळते. हा जो दृष्टिकोन आहे हा आदरणीय उद्धव साहेबांचा आहे. किनारपट्टीच्या गावात नेहमी वादळं होतात. वादळ झाल्यानंतर तिथल्या बांधवांचं, भरपूर शेतकरी बांधव असतील, मच्छीमार बांधव असतील, त्यांच्या घराचं, त्यांच्या व्यवसायाचं, त्यांच्या बोटींचं नुकसान होतं. त्याला ते लाईटचे पोल पडतात, बऱ्याच ठिकाणी आग लागते. पण ह्या सगळ्यातून मार्ग काढत त्यांनी अंडरग्राऊंड वीज प्रवाह, अंडरग्राऊंड पाईप हे टाकले, संपूर्ण लाईन टाकली. हे जे महत्त्वाचे निर्णय आहेत, या भागासाठी जे आवश्यक निर्णय आहेत, ते त्यावेळेला उद्धवसाहेब घेत होते. आणि तेच विरोधकांना रुचलं नाही. त्यामुळे त्या विरोधकांनी तो डाव साधला आणि त्यांच्यावरती आघात केले. ते हॉस्पिटलला होते, ते आजारी असताना, हॉस्पिटलमध्ये असताना त्यांच्यावर आघात करून पुढचं राजकारण जे काय ते घडलं. परंतु जनतेमध्ये कोविड काळात जे त्यांनी काम केलं, ज्या प्रकारे त्यांनी सगळं सांभाळलं महाराष्ट्र, ज्या प्रकारे सगळीकडे औषध यंत्रणा लावली, ज्या प्रकारे लोकांची काळजी घेतली, आणि म्हणूनच जनतेने महाराष्ट्र उद्धव ठाकरेंवर मनापासून प्रेम केलं. कारण हा निर्मळ मनाचा माणूस आहे. हा पोटात एक आणि बाहेर एक हे हा माणूस करू शकत नाही. पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना या आत्ताच्या पहिल्या म्हणजे पक्षफुटीनंतर जे काही ते उभे राहिले, सगळे 40 आमदार गेल्यानंतर सुद्धा जो काही पक्ष होता त्या शिवसैनिकांना बरोबर घेऊन त्यांनी ज्या पद्धतीने पुन्हा संघटना उभी केली, पक्ष उभा केला, आणि ज्या पद्धतीने त्यांनी सगळीकडे लोकसभेला बैठका घेतल्या, त्याचं 32 खासदार आज जे सांगत होते आम्ही 35 नेऊ, 40 खासदार नेऊ, त्यांना आज 10च्या आत आणून ठेवले. आणि हे फक्त आणि फक्त एकट्या आदरणीय उद्धव साहेबांमुळेच आणि शरद पवार साहेबांमुळे. ह्या दोघांनी महाराष्ट्राचं हित पाहिलं, त्यांना महाराष्ट्राने साथ दिली. आता जातात आपण एक शेवटचा प्रश्न विचारतो की सध्या जे आपल्या महाराष्ट्रातलं जे राजकारण पाहिलं तर कुठेतरी नासवलं झालेलं असं राजकारण आपण बघतो की धार्मिक तेढ असेल, अशा विविध विषयांवरती राजकारण केलं जातं. याकडे तुम्ही कसं पाहताय आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मी एवढंच सांगेल की महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. आता धार्मिक भावना भडकवायचे किंवा खोट्या वल्गना करायचे, स्टंटबाजी करायचे दिवस राहिले नाही.
हा टिल्ल्या आमदार जो इथे हे सगळं आज महाराष्ट्रात जे काही माकड उड्या मारत फिरतोय, गळ्यात भगवा टाकून ज्या पद्धतीने जे काही बोलतोय, त्याचे पडसाद कुठेही दंगे होणार नाहीत, काही होणार नाही. उलटे त्याची फळं ही त्याच्या राणे परिवारालाच चाखावी लागतील. महाराष्ट्रामध्ये आता जागरूकता आलेली आहे, साक्षरता आलेली आहे आणि डिजिटलायझेशनमुळे प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, व्हॉट्सअप आहे आणि प्रत्येकाला या महाराष्ट्रामध्ये काय घडतं हे दुसऱ्या मिनिटाला समजतं आहे. आणि त्याच्यामुळे ह्यांची फळं आणि भारतीय जनता पक्षाला ही नासकी वेल, हा विषारी वेल जो त्यांनी घेतला आहे पक्षात, हा विषारी वेल त्यांच्या गळ्याला फास आवळेल आणि त्याला भारतीय जनता पक्षाची शोकांतिका या विषारी वेलामुळे झालेली असेल हे त्यांच्या नंतर लक्षात येईल. धन्यवाद दादा. हे होते अतुलराव राणे. आपण पाहिलं गेले तासभर आपण त्यांच्याशी आज वाढदिवसादिवशी चर्चा करतो. अगदी परखडपणे त्यांनी वेगवेगळ्या विषयांवरती मतं व्यक्त केली. राजकारण असो, समाजकारण असो, ह्या विविध विषयावर बोलताना दादांनी अगदी सांगितलं की जिल्ह्यात मी काम करत असताना राजकारण केलेलं नाही, येथील जनतेच्या हितासाठी, येथील तरुणांच्या हितासाठी जे जे काही करायला लागेल ते मी केलेलं आहे. कोकणची जी संस्कृती आहे, जे पर्यटन आहे, त्यातून येथील तरुणांना रोजगार मिळावा, येथील तरुण आर्थिकदृष्ट्या सुबल व्हावा, येथील तरुणांना, येथील सर्व नागरिकांना रोजगार मिळावा आणि जी कोकणची जी सुबलता आहे, संपत्ती, नैसर्गिक संपत्ती आहे, त्याचा वापर करून येथील नागरिक तरुण हे आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे यासाठी काम करणार आहे. त्याचबरोबर राजकारणात असताना त्यांनी राण्यांबरोबरचं जे काही वैर आहे त्याबद्दल त्यांनी सांगितलं की राण्यांबरोबर माझे जे काही मतभेद आहेत ते वैचारिक मतभेद आहेत. राजकारणात करत असताना इतर पक्षांसोबत देखील माझे संबंध आहेत, इथे मित्रत्वाचे सगळ्यांचे संबंध आहेत. कारण राजकारण हे राजकारण असतं, हे फक्त निवडणुकीपुरतं असतं. इतर वेळी आपल्या जिल्ह्याच्या हितासाठी जेव्हा जेव्हा एकत्र येण्याची वेळ, त्यावेळी आपण एकत्र येऊ असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. दादा, पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. खूप संपूर्ण कोकण7 लाईव्ह टीम तसेच दैनिक कोकण7कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या राजकीय आकांक्षा सर्व पूर्ण होत अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. पाहत राहा कोकण समाज चॅनल कोकण7 लाईव्ह. कोकण7च्या सर्वच सदस्य, तुम्ही सर्व जे कोकण7चे सहकारी आहात, त्या तुम्हाला सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि तुमच्या सर्वांकडनं मला कायमस्वरूपी अशाच प्रकारे साथ मिळावी आणि ज्या काही माझ्याकडनं काही चुका होत असतील किंवा कुठे काय माझ्याकडनं काही अघटित होत असेल तर नक्कीच मला योग्य ते मला मार्गदर्शन करा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.